हॅलो स्टुडंट्स, कसे आहात? मजेत आहात ना? असायलाच पाहिजे, कारण आजही मी तुम्हाला इंग्रजी बोलायला शिकवणार आहे. हा इंग्रजी, तेही फक्त 45 दिवसात. आजचा दुसरा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात इंग्रजी कसं बोलायचं ते शिकणार आहोत. शिकायचं ना? बघ चला. जर तुम्हाला एखाद्याला एखादी वस्तू मागायची असेल, तर लांबलचक वाक्य बोलायची काय आवश्यकता नाही. ते तुम्ही थोडक्यात कसं बोलू शकता बघा. जर तुम्हाला पाणी मागायचं असेल तर तुम्ही म्हणा वॉटर प्लीज. जर तुम्हाला मोबाईल हवा असेल तर मोबाईल प्लीज म्हणा. जर तुम्हाला एखाद्याला पेन मागायचं असेल तर पेन प्लीज म्हणा. जर तुम्हाला एखाद्याला सुट्टे पैसे मागायचे असतील तर फक्त चेंज प्लीज म्हणा. आणि जर तुम्हाला एखाद्याकडून पुस्तक हवं असेल तर बुक प्लीज म्हणा. बघा किती सोपं आहे. जेव्हा तुम्हाला काहीतरी विचारायचं असतं तेव्हा तुम्ही या पद्धतीने विचारा. टाइम प्लीज, वेळ विचारताना म्हणा. एखाद्याला नाव विचारायचंय, युअर नेम प्लीज असं म्हणा. एखाद्याला त्याचं आडनाव विचारायचंय, युअर सरनेम प्लीज असं म्हणा. जर एखाद्याला एखाद्या वस्तूची किंमत विचारायची असेल तर प्राइस प्लीज असं म्हणा. आणि जर एखाद्याला तुमचं वय काय आहे हो असं विचारायचं असेल तर युअर एज प्लीज असं म्हणा. तिसरं आहे पर्याय. जेव्हा तुम्हाला एखाद्या गोष्टीचा पर्याय विचारायचा असतो तेव्हा तुम्ही अशा पद्धतीने बोलायचं. चहा घेणार की कॉफी असं एखाद्याला म्हणायचंय ना, त्यावेळेस त्याला म्हणा युअर कॉफी. एखाद्या गोष्टीबद्दल हो की नाही असं विचारायचं असतं तेव्हा त्याला म्हणायचं यस ऑर नो. व्हेज खाणार की नॉन व्हेज असं विचारायचं त्यावेळेस त्याला व्हेज ऑर नॉन व्हेज असं म्हणा. मी जे म्हणतो ते बरोबर आहे की चूक आहे असं एखाद्याला विचारायचं असेल तर राईट ऑर रॉंग असं म्हणा. मी जे करतो ते बरोबर आहे की चूक आहे म्हणताना राईट ऑर रॉंग म्हणायचं. आणि चांगले आहे की वाईट आहे असे विचारत असताना गुड ऑर बॅड म्हणायचं. समजलं? आता जर एखाद्याची चौकशी करायची असेल तर अशी करायची. काही अडचण आहे का? एनी प्रॉब्लेम? काही शंका आहे का? एनी डाऊट? काही विशेष? एनिथिंग स्पेशल? आणखी काय हवंय का? एनिथिंग मोर? बघा, लांब लचक वाक्य बोलायची आवश्यकता नाही. मी अगदी थोडक्यात तुम्हाला इंग्रजी कसं बोलायचं ते शिकवलेलं आहे. असेच आणखी माझे व्हिडिओ बघायचे असतील तर आत्ताच माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.